आपण या ठिकाणी बघू शकता आज डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त युवासेनेचे विस्तारक राहुल मुंडे युवासेनेच्या माध्यमातून सर असे टाका हा कॅप करा हे करा जे वाहतूक पोलीस आहेत त्यांना कॅप गॉगल आणि स्टिक याचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. नको काय दीपक थोड़ा मागे अरे हा बघ ना मी काय करतो सर द्या सर खाली हो ना एक मिनट साहब थोड़ा सा जा मैडम इकडे आज आपले कल्याण लोकसभेचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ ठाण्यातील युवा सेनातर्फे युवा सेनेने आज ठाण्यातील वाहतूक पोलिसांना त्यांची जी पोलीस कॅप आहे ठाणे वाहतूक शाखेचे एक फायबरचे स्टिक आहे आणि आता ऊन वाढणार आहे आणि उन्हाळ्यात चौकामध्ये सगळे उन्हात प्रचंड उन्हात उभे असतात आणि त्यामुळे त्या उन्हापासून त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी आपण त्यांना गॉगल सुद्धा देत आहोत आणि मी जास्त नेहमीच ट्रॅफिक पोलिसांबाबत जी आहे तळमळ राहुलची नेहमीच असते की बाबा काहीतरी आपण केलं पाहिजे आणि कोविडच्या परिस्थितीमध्ये असेल किंवा आता असेल किंवा याच्या अगोदर पण आपण दिवाळीला काही कार्यक्रम जो आहे तो इथे कार्यक्रम आपण साजरा केला होता. मला वाटतं असे आगळेवेगळे कार्यक्रम आणि आपल्या जीवनमानाला प्रत्येक सामान्य माणसाच्या आयुष्यातील एक महत्वाचा घटक म्हणजे कामाची ही खऱ्या अर्थाने पावती असं मला वाटतं. कारण आपल्याला माहिती आहे की माननीय खासदार साहेब आणि संपूर्ण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा रस्त्याचा कार्यक्रम सध्या पडग्यापर्यंत आणि राजमौलीपासून ते शिळे फाट्यापर्यंत ते संपूर्ण फोर लेनिंगचं काम सगळे ब्रिजचे काम भविष्यातील योग असलेले मोठे माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आमचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहुलजी लोंढे आणि त्यांचे सर्व परंतु आपल्यासाठी हा भाग्याचा दिवस याच्यासाठी आहे की ज्यावेळेस आपण ठाणे आणि ठाण्याच्या परिसरामध्ये भिवंडी कल्याण डोंबिवली उल्हासनगर या सर्व परिसरामध्ये आपण ट्रॅफिकचं नियोजन करतो आणि यामध्ये ज्यावेळेस मार्च 2020 करोनाचा कार्यकालामध्ये आपण रस्त्यावर सगळे पॉईंटवर होतो त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा आयडेंटिफाय केलं की रस्त्यावर आपले जे कर्मचारी आहेत त्या लोकांना बसायची सोय कोण करेल त्याच्या पाण्याची सोय कोण करेल याच्या फूड पॅकेटची सोय कोण करेल आणि सुरुवातीला सर्व सर्वे होऊन आपल्याला माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी टेंट टाकले गेले हे संपूर्ण डॉक्टर
श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वेगळा कार्यक्रम आपण आयोजित केला होता वाढदिवसानिमित्त, काय सांगाल? मला वाटतं युवासेनेच्या माध्यमातून एक चांगला कार्यक्रम करतो काँग्रेससाठी या ठिकाणी आयोजित केला आणि आजच्या दिवशी म्हणजे माझ्या वाढदिवसाचा औचित्य साधून केलं. त्यासाठी मी त्यांचा खूप धन्यवाद व्यक्त करतो की पोलिसांची ट्रॉफिक पथकाची गरज होती, त्यांच्यासाठी गॉगल्स असतील, त्याचबरोबर स्टिक असेल आणि त्याचबरोबर कॅप असेल हे देण्याचं काम जे आहे ते युवासेनेच्या माध्यमाने आज या ठिकाणी केलं. याच्या अगोदरही जेव्हा जेव्हा कोविडची परिस्थिती होती तेव्हा पाण्याची व्यवस्था असेल, त्यांना खाण्याची व्यवस्था असेल आणि त्याचबरोबर टेंटची आवश्यकता जेव्हा होती तेव्हाही आपण वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते ट्राफिक पोलिसांसाठी केले. ट्राफिक पोलीस जो आहे तो दिवसरात्र काम करत असतो, रस्त्यावरती उन्हात अनात पावसामध्ये उभा असतो, कष्ट करत असतो आणि अशा या ट्रॉफिक पोलिसांच्या काय काय गरजा आहेत त्या ओळखून आज या ठिकाणी एक छोटा आणि कार्यक्रम करण्यात आला. तर त्यासाठी मी राहुल लोंढे आणि युवासेनेचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये पोलीस स्टेशनचं ट्रॅफिक डिपार्टमेंटचं अपग्रेडेशन मध्यंतरीमध्ये CCTV कॅमेरा जे आहेत ते DPDCच्या माध्यमाने पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना दिले, त्याचबरोबर गाड्या काही दिल्या ट्रॉफिक पोलिसांसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये अजून बाईक्स असतील, ई बाईक्स असतील ह्याचंही इन्क्लुजन जे आहे ते ट्रॉफिक डिपार्टमेंटमध्ये होईल याची आम्ही खबरदारी घेऊ. त्याच्यासाठी काय काय करता येईल ते नक्कीच लवकरात लवकर करू आणि अजून एक चांगला ऑप्शन जे आहे बाईक्समध्ये ह्या सगळ्या डिझेल आणि पेट्रोलला पर्याय म्हणून, तर ही बाईक्स पण नक्कीच आपण ह्या ठिकाणी त्याचा प्रयोजन ट्रॅफिक डिपार्टमेंटसाठी कसं होईल त्याच्यासाठी नक्की सर. वाहतूक पोलिसांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे रस्त्यावर वाहतूक होते त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, त्याबद्दल कसं वाढवण्याबद्दल आपण बोलला. इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो मला वाटतं ट्रॅफिक जी कोंडी होते त्याच्यामधून सुटका करायचं काम जे आहे ते ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमाने होत असतं. लोकांना ट्रॅफिकमधून बाहेर काढणं त्याच्यासाठी ते दिवसरात्र कष्ट करत असतात पण मुळात जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर चांगला होईल मला वाटतं आज MMR रिजनमध्ये मान्य पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिथे पण आपण जाल तेव्हा MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत, ब्रिजेस असतील, रस्ते असतील, मोठा निधी जो आहे तो या ठिकाणी मान्य पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आहे आणि मोठी मोठी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही होत आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं इन्फ्रा करून हे कष्ट आहे ट्रॉफिक पोलिसांनी नक्कीच कमी करण्याचं काम आहे.